नमस्कार. जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्दी, ताप, खोकला हा साधा असेल किंवा व्हायरल असेल, अगदी कितीही स्ट्रॉंग व्हायरस असेल, कोरोना व्हायरस सारखा जरी व्हायरस असेल, तरी ह्या आयुर्वेदिक वाफेने तो व्हायरस पूर्णपणे मरून जाईल. सर्दी, खोकला, ताप, कफ हे सर्व आजार ही वाफ 3 ते 4 वेळेस जरी घेतली तरी निघून जातील. कुठलंही व्हायरल इन्फेक्शन तो मारण्यासाठी या वनस्पतीची वाफ ही अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर कानाचे आजार तुम्हाला जर झालेले असतील, कान फुटणे, कानामधून आवाज येणं, कानामध्ये दुखणं, हे सर्व आजार सुद्धा या वाफेने निघून जातात. तर ही पानं कशाची आहेत, ही वाफ कशी घ्यायची आहे आणि कोणत्या वेळेला घ्यायची आहे हे आपण सर्व पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्दी, खोकला, ताप हे साथीचे आजार आहेत आणि कुठलंही व्हायरल इन्फेक्शन, सर्वात आधी हे व्हायरल इन्फेक्शन आपल्याला घशामध्ये होत असतं आणि तिथूनच त्याची वाढ होत असते आणि हळूहळू हे इन्फेक्शन आपल्या लंग्सपर्यंत म्हणजे फुफ्सापर्यंत जातं आणि मग तो रोग जो असतो तो घातक स्वरूप धारण करतो. अगदी कोरोनासारखा व्हायरस जरी आता तुम्ही वाचला असेल, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती असेल की या व्हायरसची लागण सुद्धा घशामध्येच होते. या व्हायरसची कॉलनी घशामध्ये तयार होते आणि हे इन्फेक्शन एकदा लंग्सपर्यंत गेलं की मग हा रोग घातक बनतो. म्हणून हे जर इन्फेक्शन आपण घशामध्येच मारलं, घशामध्येच जर नष्ट केलं, तर जे संभाव्य धोके असतात ते आपल्याला होत नाहीत, ते जाणवत नाहीत. म्हणून हे इन्फेक्शन घशामध्येच घालवण्यासाठी, मग ते साधी सर्दी असेल किंवा कुठलं व्हायरल इन्फेक्शन असेल, ते घशामध्येच मारण्यासाठी ही साधी आयुर्वेदिक वाफ तुम्ही 3 ते 4 वेळेस जरी घेतली तरी हे सगळं व्हायरल इन्फेक्शन घशामध्येच नष्ट होतं आणि त्यामुळं पुढचा जो संभाव्य धोका आहे तो नष्ट होतो. तर हा उपाय सुद्धा इतका सोपा आहे आणि फुकट आहे. याच्यासाठी 1 रुपया सुद्धा आपल्याला खर्च लागत नाही आणि ही वनस्पती सर्वत्र उपलब्ध आहे. भारतभर तुम्हाला सर्वत्र उपलब्ध होते. तर ह्या वनस्पतीचं नाव आहे कडुलिंब. कडुलिंबाची पानं तुम्हाला सर्वत्र उपलब्ध होतील. भारतभर ही वनस्पती तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होते. या कडुलिंबाची पानं आणायची आहेत. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये या कडुलिंबाची पानं टाकून त्याला उकळवायचं आहे. ही पानं उकळून द्यायची आहेत. पाण्याला पूर्णपणे उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर या पाण्याची आपल्याला वाफ घ्यायची आहे. तर ही वाफ कशी घ्यायची आहे, तर ही वाफ घेण्यासाठी अंगावर पांघरून घ्यायचं आहे. एखादा कपडा तुम्ही पांघरून म्हणून घेऊ शकता. यामुळं ही जी वाफ आहे ती पूर्ण तुमच्या नाकामध्ये, तोंडामध्ये पूर्ण शिरते. तुम्हाला लक्षात येईल की ही वाफ नाकामध्ये, तोंडामध्ये गेल्यानंतर घशामध्ये पूर्ण कडू पडतं यामुळं आणि त्यामुळं व्हायरल इन्फेक्शन जर असेल किंवा साधी सर्दी, खोकला जो असेल, तो फक्त 3 वेळेस जरी तुम्ही याची वाफ घेतली तरी तो पूर्णपणे निघून जातो. शिवाय बऱ्याच जणांना कानाचे प्रॉब्लेम असतात, ऐकू न येणे, कानामध्ये गुडगुड आवाज येणं, कानामध्ये जी व्हॅक्यूम नळी असते त्यामध्ये काही डिफिशियन्सी असेल, काही खराबी असेल, त्याच्या कान फुटणं, कानामधून पाणी येणं, या ज्या समस्या आहेत त्या घालवण्यासाठी या कडुनिंबाच्या पानाची वाफ जर आपण कानावर घेतली तर कानामधलं इन्फेक्शन पूर्णपणे निघून जातं. कानामधला आवाज येण्याची समस्या आहे ती पण निघून जाते. कानामधला मळ निघून जातो. शिवाय ऐकण्याची शक्ती सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. ही जी कडुनिंबाची पानं असतात, हा सर्वत्र उपलब्ध असणारा वृक्ष आहे. त्याची आयुर्वेदिक इतर फायदे तुम्हाला माहिती असतील. किती कमालीचा वृक्ष आहे तो. लिंबाची पानं जी असतात ती अँटी फंगल असतात, अँटीसेप्टिक असतात, अँटीबायोटिक असतात आणि व्हायरल इन्फेक्शन मारण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही अँटीव्हायरल असतात आणि त्यामुळं याचा आयुर्वेदिक वापर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. घशामधलं इन्फेक्शन घालवण्यासाठी, सर्दी, खोकला, डोकेदुखीचा त्रास असेल, कान फुटलेला असेल, कानाचा त्रास असेल, कानदुखीचा त्रास असेल, तर हे सर्व त्रास आपले या साध्या वाफेने, आयुर्वेदिक वाफेने निघून जातात. तर तुम्हाला साधी सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल तर घाबरून जाऊ नका. प्रत्येक वेळेस हे इन्फेक्शन हे तुम्हाला घातक व्हायरसच असेल असं नाही. जर तुम्हाला सर्दी आणि खोकला झालेला असेल तर प्रथम हा उपाय तुम्ही करा. या उपायामुळं सर्दी, खोकला आणि कफ या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे तुम्हाला निघून गेलेल्या दिसतील. तुम्ही करून बघा. मोफत आहे, याला कुठलाही खर्च नाही आणि आयुर्वेदिक आहे. करून बघा. पहिल्या दिवसापासून पहिल्या 1 वेळेस जरी घेतलं तरी तुम्हाला याचा फायदा जाणवेल. 3 ते 4 वेळेस तुम्ही याची वाफ घ्या कडुलिंबाच्या पानाची. तुमच्या या सर्व समस्या निघून जातील. तर हा साधा, सोपा, सहज करता येणारा उपाय, सर्वांना करता येणारा उपाय तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.